श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी श्री स्वामी समर्थ म्हणजेच ब्रह्मांड नायक आणि या ब्रह्मांड नायकावर आपला विश्वास असलाच पाहिजे उगीच म्हणत नाही अशक्य ते शक्य करतील स्वामी तुम्ही एखाद्या संकटात आहात पैशाच्या संबंधीच्या आजारपणाच्या किंवा अन्य कुठल्या तरी संकटात असाल आणि जर तुम्ही स्वामी सेवेत असाल तर तुम्ही आश्चर्यकारक बाहेर पडू शकता कारण स्वामींची लीला अगाध आहे आणि असेच स्वामींचे चमत्कारिक रहस्यमय आणि प्रचंड प्रभावशाली मंत्र आहे ती शिदोरी आपल्याला ठेवली आहे स्वामींनी त्यातील एक मंत्र मी आपल्यासाठी घेऊन आली आहे हा मंत्र फक्त मोबाईलवर लावून ऐकायचा आहे मग बघा चमत्कार तुमच्या हातात जर स्वामींचा हात असेल तर तुम्ही कधीच डगमगणार नाही आणि तुमच्या नशिबाची बंद पडलेली दारे खुली होणार आहेत हा मंत्र दुःख गरिबी तुमच्या जवळही फिरकू देणार नाही तुमच्या सर्व दुःखांचा नाश करण्याची ताकद या मंत्रात आहे हा मंत्र तुमच्या नशिबात धन दौलत ऐश्वर घेऊन येईल आणि हा मंत्र अतिशय सिद्ध आहे याचा प्रभाव तुम्हाला लगेच पाहायला मिळेल त्यासाठी तुम्हाला हा मंत्र मोबाईलवर लावून श्रवण करायचा आहे म्हणजेच ऐकायचा आहे तुम्ही हा मंत्र दिवसातून एकदा जरी ऐकला तरी लगेच तुम्हाला याचा प्रभाव पाहावयास मिळणार आहे आणि आम्ही खात्री देऊन सांगतो की या मंत्राचा चमत्कार पाहून धावत अक्कोलकोटला जाऊन स्वामींचे पाय धराल हा मंत्र साक्षात आपल्या अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचा आहे आणि म्हणून तुम्ही हा मंत्र फक्त ऐकल्याने सुद्धा तुमची व स्वामींची भेट होणार आहे तुम्ही स्वामींच्या हृदयात राहणार आहे स्वामी तुमच्या हृदयात राहणार आहेत तुमची सर्व संकटे त्वरित स्वामींना कळणार आहेत आणि त्याचे निवारण स्वामी खूपच प्रेमळभावाने पूर्ण करणार आहेत भक्तांचा अनुभव आहे की त्यांना हा मंत्र ऐकून आपले इच्छित फळ प्राप्त झाले आहे मग तुम्ही मागे का राहता मोबाईल तुमच्या हातात आहे आणि करायचे जास्त काहीच नाही फक्त हा मंत्र श्रवण करायचा आहे तुम्हाला या मंत्राद्वारे मनासारखी नोकरी मिळेल तुमचे नोकरीत प्रमोशन होईल तुमचा धंदा व्यवसाय छान चालेल तुम्हाला अपार धनसंपदा मिळेल आजारपण असले तरीही नष्ट होईल तुम्ही स्वामी सेवा करू लागाल तुम्हाला मनशांती मिळेल सुख समाधान मिळेल एवढे सगळे फायदे मात्र एका मंत्राच्या श्रवणाने मिळणार आहेत तुम्हाला जर घर हवं असेल तर तुमचे स्वतःचे घर होईल तुम्ही इच्छित वाहन कार खरेदी करू शकता तुमच्या आयुष्यातला सर्व त्रास नष्ट होईल कर्ज असेल तर ते त्वरित फिटेल तुमची तिजोरी सतत पैशाने भरलेली असेल या स्वामी मिलनाने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील फक्त एका मंत्राच्या चमत्काराने तुम्ही सुखी आणि आनंदी राहू शकता या मंत्राच्या प्रभावासाठी तुम्हाला मंत्रा मंत्र संपूर्ण ऐकावा लागेल हा जर मंत्र अर्धवट सोडला तर याचा प्रभाव क्षीण होतो म्हणून तुम्ही हा मंत्र अर्धवट सोडू नका तुम्ही जितक्या श्रद्धेने हा मंत्र ऐकाल तितकाच स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला परत मिळणार आहे जेव्हा आपल्या अंतकरणातून आपण एखादी गोष्ट मागतो तेव्हा ती ब्रह्मांडात ती गोष्ट जाते आणि वरती बसलेले ब्रह्मांड नायक आपली ती इच्छा पूर्ण करतो फक्त त्या ब्रह्मांड नायकाला जागृत करायचे आहे ते जागृत होणार आहेत मंत्र जपाने हा मंत्र आपल्या मनात रुजवायचा आहे स्वामींना मनापासून साकडं घालायचे आहे आणि मग बघा तुमच्या इच्छा कशा जादूसारख्या पूर्ण होतील तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे नक्की लिहा तर मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे मिटायचे आहेत डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि आपली जी इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे स्वामी महाराजा माझी ही इच्छा लगेच पूर्ण करा स्वामी खूप प्रेमळ आहेत तुमची इच्छा लगेच पूर्ण करतील तर मंडळी पाहूया तो मन्त्र काय मन्त्र असा ॐ श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः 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 ी स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री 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 स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ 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 श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ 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 श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ी स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री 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 स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ी स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री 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 श्रीस्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ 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 श्री स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः श्रीस्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री स्वामी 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 अवधुताय धनाधिपतेय नमः ी स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री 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 स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ी स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः ॐ श्री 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 स्वामी अवधुताय धनाधिपतेय नमः